तुम्ही कधी विचार केलाय की सिनेमातले ते अवकाशातले मोठे स्फोट प्रत्यक्षात अगदी शांत का असतात? याचं उत्तर आहे आवाजाच्या अदृश्य विज्ञानात. चला, त्यावरच एक नजर टाकूया. तर बघा, आवाज कसा प्रवास करतो हे समजून घ्यायचं असेल तर आपल्याला 3 महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. पहिल्या म्हणजे प्रत्येक आवाज ना एका कंपनाने सुरू होतो. म्हणजे बघा, जेव्हा तुम्ही टाळी वाजवता तेव्हा तुमचे हात काय करतात? ते हवेच्या कणांना अक्षरशः ढकलतात. अगदी जसं पाण्यात दगड टाकला की कशा लहरी पसरतात, तशाच काहीशा अदृश्य लहरी हवेत तयार होतात आणि त्या थेट आपल्या कानांपर्यंत येतात. बरं, पण ही कंपनांची लहर कुठेही पसरते का? तर नाही. आणि इथेच येतो आपला दुसरा मुद्दा. आवाजाला प्रवास करायला ना एका साथीदाराची गरज असते. आपण त्याला माध्यम म्हणतो. म्हणजे हवा, पाणी किंवा अगदी एखादी भिंत, असं काहीतरी हवंच. आणि म्हणूनच अवकाशात जिथे हवाच नाहीये तिथे कितीही मोठा स्फोट झाला तरी काहीही ऐकू येत नाही. सगळं शांत. आणि तिसरी आणि शेवटची गोष्ट, जसा त्याचा साथीदार म्हणजे माध्यम तसाच आवाजाचा वेग बदलतो. म्हणजे बघा, हवेमध्ये आवाज जरा हळू असतो, पाण्यात तो अजून वेग पकडतो आणि घनपदार्थांमधून तर तो अक्षरशः विजेसारखा धावतो. म्हणूनच बघा, कधी रेल्वे रुळावर कान लावून ऐकलं तर दूरची ट्रेन आपल्याला दिसण्याआधीच तिचा आवाज, तिची कंपने ऐकू येतात. म्हणजे थोडक्यात काय, तर आवाज म्हणजे कंपनांचा असा प्रवास ज्याला एका माध्यमाची गरज असते आणि त्याचा वेगही त्याच माध्यमावर ठरतो. खरंच साधं, पण किती इंटरेस्टिंग आहे नाही का?